दक्ष पोलीस न्यूज, पहिले खाकी मग बाकी। नाशिकच्या माजी खासदार आणि भाजपच्या नेत्या डॉक्टर भारती पवार यांच्यावर आता पक्षानं राष्ट्रीय पातळीवर मोठी जबाबदारी सोपवली। भाजपच्या नव्या राष्ट्रीय कार्यकारिणीत भारती पवार यांची राष्ट्रीय उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली। नाशिकचं प्रतिनिधित्व थेट भाजपच्या राष्ट्रीय पातळीवर पोहोचवणारी ही नियुक्ती मानली जाते। भारती पवार यांचा पक्षातील अनुभव आणि महाराष्ट्रातील राजकीय कामकाजाची दखल घेत त्यांच्यावर ही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली। भाजपने जाहीर केलेल्या नव्या राष्ट्रीय कार्यकारिणीत देशभरातील अनेक नेत्यांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या। त्यामध्ये भारती पवार यांचा समावेश असून नाशिकच्या राजकीय वर्तुळासाठी विशेष महत्त्वाची घडामोड मानली जाते। आता राष्ट्रीय पातळीवर भारती पवार यांची भूमिका काय असणार, महाराष्ट्रात आणि विशेषतः नाशिकमध्ये त्यांचा राजकीय परिणाम काय होणार, याकडेच आता नाशिककरांचं लक्ष लागलंय। न्यूज ब्युरो, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक।